नमस्कार मित्रो, मी आहे राहुल आणि तुम्ही आहेत आपल्यासोबत आपल्या लाडक्या चॅनलवर ज्याचं नाव आहे राहुल लामतुरे। तर चला मग आपण गेल्या वेळेस हे ड्रॉइंग केली होती, आठवते तुम्हाला? या आईज आपण कसे ड्रॉ करायचे शिकले होते। त्यावेळेस आपण काय करायचं आहे की याला शेड कशी करायची आपण हे करायचं, ठीक आहे, शिकायचं। तर अगोदर ड्रॉइंग केल्यानंतर काय करायचं, हे पेन्सिल आपल्या शेडिंगमध्ये येऊ नये म्हणून जस्ट लाईटली आपण त्याला इरेज करून घ्यायचं आहे। आपण इरेज असं करायचे जेणेकरून ते आपल्याला ड्रॉइंग दिसली पाहिजे। तुम्ही नॉर्मली इरेजर पण वापरू शकता, जे आपण रेग्युलर वापरतो ते। मी थोडंसं फास्ट व्हावं म्हणून इरेजर वापरतो। चला मग दिसते। आता स्टार्ट करूयात। आपण काय करायचं, सुरुवातीला HB पेन्सिलपासून स्टार्ट करायचं। HB पासून जस्ट बेस द्यायचं आहे आपल्याला, एक लाईटली बेस द्यायचं आहे सर्व गोष्टीवर। या साईडनी लाईट आली आहे, या साईडनी लाईट आली आहे म्हणून आपण हा पार्ट डार्क करून घ्यायचा आहे आणि इकडचा पार्ट लाईटर सोडायचा आहे। या ठिकाणी आपल्या आय फ्लॅशेस असतात म्हणून हा पार्ट थोडासा डार्क करून घ्यायचा आहे। मी पूर्ण डिटेलमध्ये सांगतोय। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे डोळे बनवलेले आहेत। जर आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांना आणखीन काही याच्यामध्ये डिटेल हवं आहे तर त्यांनी कमेंट करून मला सांगू शकता की याच्यामध्ये आणखीन काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू। तर चला मग मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।